मला असं वाटतं की आदरणीय पवार साहेबांची प्रेस कोणीही पाहिली असेल तर संघर्ष कसा करायचा किंवा एखादा खूप मोठा प्रश्न आपल्या समोर आला त्याची एक ऑपॉर्च्युनिटी कशी करायची आणि आज पवार साहेबांची प्रेसमध्ये एक प्रश्न त्यांना विचारला आणि त्यांना असं विचारण्यात आलं की एनसीपीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विश्वासार्हता का असं काहीतरी विचारलं आश्वासक कोण आहे ज्या पद्धतीने त्यांनी त्या प्रश्नाला उत्तर दिलं मला असं वाटतं कोणाच्याही आयुष्यात किती संघर्ष करायची वेळ आली तर साताऱ्याची सभा आणि आज पवारसाहेबांनी प्रेसमध्ये दिलेलं उत्तर मला असं वाटतं कुणालाही ऊर्जा देण्याचं आहे आणि माझ्या स्वतःसाठी अर्थातच की संघर्ष हा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो आणि त्याच्यातून नाउमेद व्हायचा एक मार्ग असतो आणि दुसरा मार्ग असा असतो की ठीक आहे हा प्रश्न आलेला आहे आपल्याला त्याच्यातून नवीन ऊर्जेने नवीन मार्ग काढून काहीतरी नवं उभं करायचं 1980 इतिहासाची पुनरावृत्ती होणार का आता काळच ठरते नाही एवढी मोठी घटना घडली काही कायदेशीर सल्ला घेतला गेलाय का लीगल पुढची काय प्रोसिजर राष्ट्रवादीकडनं करण्यात येणार कारण याच्यापुढचा शिवसेनेचा इतिहास आहे कायदेशीर लढाई मोठी लढावी लागते मला असं वाटतं आदरणीय पवारसाहेब सविस्तर त्याच्याबद्दल सकाळीच बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की लेट्स सी हाऊ द स्टोरी अनफोल्ड्स सगळं काय एका दिवसात बोलणं मला वाटतं अशक्य तर या सगळ्या बैठकीमध्ये दोन वेळा तुम्ही होता त्या बैठकीने तुम्ही स्वतः जाऊन आलात तेव्हा चर्चा काय होती आणि तेव्हा तुम्हाला अंदाज आला की इतकं मोठ्या प्रमाणावर आपल्याच पक्षाचे आमदार चाललेत आपले सहकारी चाललेत खरं तर ते माझे सहकारी नाही आहेत ते माझ्या कुटुंबातले लोक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक कुटुंब म्हणून गेले 2.5 दशकं हे काम करते आणि आदरणीय पवारसाहेब हे सगळ्यांसाठी अतिशय प्रिय आहेत आणि त्यांनीही सगळ्यांना घरातल्या मुलांसारखं वागवलं आणि त्या बाकीच्यांनीही नेहमी आदरणीय पवारसाहेबांना प्रचंड प्रेम त्या सगळ्यांनीच दिलेलं आहे त्याच्यामुळे ही जी घटना झालेली आहे ती अर्थातच आम्हाला वेदना देणारी आहे पण त्याची काही कारणं असतील आणि मला वाटतं आदरणीय पवारसाहेब सविस्तर त्याच्याबद्दल सकाळीही बोललेले आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता पुन्हा एकदा संघटनेतल्या जबाबदाऱ्या नवीन उमेदीनी संघटना उभी करणं त्याबरोबर लोकांबरोबर जाणं आणि पुढे जाऊन महाराष्ट्राची आणि देशाची सेवा करण्यासाठी काहीतरी चांगलं काम उभं करणं हे आमच्या सगळ्यांवरची जबाबदारी तुम्ही आता सगळ्यांनी प्रश्न तुम्ही शेवटचा संवाद काय झाला देवगिरीवरती नाही एक तर 19 आणि 23 मध्ये 21-22 तीन वर्ष उलट चार वर्ष झाली आणि चार वर्षात मला वाटतं थोडीशी जबाबदारी माझ्यावर पण आलेली आहे आणि मला असं वाटतं तेवढी मला वाटतं मॅच्युरिटी माझ्यातही आलेली आहे की आपलं प्रोफेशनल काम आणि आपली नाती ह्याच्यात गल्लत घालायची त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये दादा हा आयुष्यभर माझा मोठा भाऊच राहील आणि माझ्या मनात दादाबद्दल नेहमी प्रेमच राहील तुम्ही कार्याध्यक्ष झालात आणि कार्याध्यक्ष झाल्यानंतर जी एकंदरीत जी घटना होती जी कुजबूज चालू होती त्या कुजबुजाविषयी तुम्हाला काही कल्पना होती कारण अनेक बैठका तुम्ही कार्याध्यक्ष झाल्यानंतर कळाला आणि या नेत्यांविषयी चर्चा करत असताना तुम्हाला एक संधी पाहायला मिळत होती की काहीतरी असं गप्प होत आहे जेणेकरून आपलं ते थांबायला पाहिजे एक तर माझं पोट फिजिकली नाही पण इमोशनली मोठं आहे त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी
कॅमेरावर बोलणं मला संयुक्तिक वाटतं. आता दादा आणि माझ्यात जे बोलणं झालं हे फक्त दादा मला माहिती. पण काही वाईट वाटलं का? तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला काही थांबवण्याचा प्रयत्न केला का? एक एक चिन्ह चिन्ह एकतर वैयक्तिक दादा माझ्यामध्ये वाद होऊच शकत नाही, कारण का मी वाद कधी घालणारच नाही, कारण का दादा माझा मोठा भाऊ आहे. त्याच्यामुळे अर्थातच दादाशी मी कुठल्या विषयावर कधी इतक्या वर्षात वाद घातला नाही आणि कधी घालणारही नाही. जेव्हा दादाचं आणि माझं नातं येतं, जेव्हा पक्षाच्या बाबतीत येतं, तो आमचं प्रोफेशनल आहे आणि हे आमचं पर्सनल आहे आणि मी माझं पर्सनल आयुष्य आणि प्रोफेशनल आयुष्य ह्याच्यात गल्लत आता करत. तुम्ही अजित दादांना थांबवण्याचा प्रयत्न केला का? आजच खूप गोष्टी झाल्या आहेत. दिस इज नॉट इन्स्टंट कॉफी. अगोदर ना हाव द स्टोरी ऑल्सो. थोडा पेशन्स या. आय रिअली हॅव नो आयडिया अँड आय एम नॉट प्रिव्ही टू एनी इन्फॉर्मेशन. लेट्स सी हाव द स्टोरी अनफोल्ड्स. इट्स नॉट इव्हन बीन 24 आवर्स. तुम्ही जसं म्हणलं की राष्ट्रवादीचे सगळे तुमचे कुटुंबीय आहेत, तिथं कुटुंबाचे सदस्य होते, तुम्ही कुठेतरी एक शेवटचं बहीण म्हणा किंवा कुटुंबातले सदस्य म्हणून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना सांगितलं की आपण काहीतरी ह्यांना मार्ग काढू शकतो, पण 6 तारखेला पवारसाहेबांनी पण बैठक बोलवली. मी आयुष्यात प्रत्येक नात्यात सोल्युशन मोड मध्येच असते. काही 2 दिवसापूर्वी पेटी म्हणाला की नवाब मलिक आणि देशमुखने त्रास सहन केला, त्यांच्या मुलाबाळांना त्रास झाला, मला ते चुकले नाहीत. मात्र आता अजित दादा त्यांच्यासोबत गेले असताना तुम्ही त्याबद्दल भाऊ म्हणून बोलत नाही. म्हणजे भाऊ म्हणताय पण त्यांच्याबद्दल टीका करत नाही. टीका कशावर? म्हणजे कशासाठी करू? 2 दिवसापूर्वी तुम्ही म्हणालात की नवाब मलिक आणि देशमुख यांनी त्रास सहन केला, त्यांच्या कुटुंबियाला त्रास झाला, मात्र ते चुकले नाहीत. मात्र आता अजित दादा त्यांच्यासोबत जाऊन सत्यमध्ये बसतात, मात्र त्यावर तुम्ही का बोलत नाही? मला असं ती गोष्ट आजच झालेली आहे आणि आदरणीय पवारसाहेब बोललेले आहेत सकाळी. पक्षाचे सगळ्यात वरिष्ठ नेते आदरणीय पवारसाहेब आहेत आणि पवारसाहेब एकदा एका विषयावर बोलल्यानंतर माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनी बोलणं हे संयुक्तिक राहणार. म्हणताय की नात्यात वाद जवळचे एवढे वातावरण नाही, पण आता ज्या प्रकारे परिस्थिती आहे पक्षामध्ये वाद होईल का? 2 गट झाले बघूया ना. लेट्स सी हाउ द स्टोरी अनफोल्ड्स. अभी 12 घंटा भी नहीं हुआ है. दादा म्हटले की देशापुढे मोदींशिवाय पर्याय नाहीये, मोदींपुढे कुठलाही ऑप्शन नाहीये, त्याकडे कसं पाहत आपण? लोकशाही आहे, प्रत्येकाला मत असायचा अधिकार आहे की नाही? आज दादांच्या सूट बदललेले आहेत एकूणच त्या. पण ते दादाचं वैयक्तिक मत आहे, त्याच्यात गैर काय. माझं मत एक आहे, तुमचं एक मत आहे, दादाचं एक मत आहे, त्याच्यात जन्मगामी विचारायचं. आपण कायम म्हणलं शाहू फुले आंबेडकर या विचारांनी आपण कायम राहिलो. आज नेमकी असा बदल काय झाला 24 तासात की काल पण सगळे फुले आंबेडकर म्हणत होते, आज पुन्हा एकदम बदल झालेला आहे, हिंदुत्ववादी विचारांकडे गेलेले आहेत, कसा हा बदल? ह्याचं मी कसं उत्तर देणार? ज्यांनी बदललाय त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे. छगन भुजबळने छगन भुजबळने आय हॅव हर्ड इट सो आय कॅन कॉमेंट अनलेस आय सी. आय हॅव सीन छगन भुजबळ. मला वाटतं उद्या येईल ना दादानी, पण वेगच उत्तर मगाशी दिलं. मी सगळ्याच आमदारांशी नेहमीच बोलते, आजही बोलले, कालही बोलले आणि उद्याही बोलले. देखो आय थिंक 1 स्टेप एट अ टाइम. लेट्स नॉट ऑल गेट सो एक्साइटेड. आता 12 तास पण झाले नाहीत या घटनेला. लेट्स सी हाऊ द स्टोरी. आय जस्ट हॅव 1 क्वेश्चन. वाय ऑल शाउटिंग ॲट मी? आय ऑलमोस्ट फिलिंग लाईक आय मीन सम कॉर्नर अँड एव्हरीबडी स्कोल्डिंग मी फॉर व्हॉट. टेकन ओथ. दे आर मिनिस्टर्स. They are 8 ministers. They have not just taken oath. They've joined the government. So how will they return back? You mean people who have joined the government would leave the government and come back? Yeah. Or would you joining them? Who, me? Is there any kind of possibility? Me? Yeah. In what capacity? Your rest of the faction. In what capacity? Like,
if there is a split or not, if at all you are backing the government. So are you going to join Ajit Pawar, or is there any possibility those who are with Ajit Pawar would come back? I'd be very happy if they did. Ajit Dada has very vocally praised PM Modi and also said there is no option other than PM Modi. How do you look at it? Oh, I just answered that. No, in English, ma'am. That was in Marathi. Well, I think it's a democratic country, and in a democracy, everybody has an opinion, right to an opinion. So what's wrong with that? That's something what he thinks. याचं उत्तर मला आज नाही देता येणार, पण जशा जशी स्टोरी अनफोल्ड होईल तसं आपल्याला हळूहळू कार्याध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय आहे नेमकी? कारण शिस्तभंग झालेला आहे, ज्यांना जी जबाबदारी दिली ते सोडून आज न सांगता अशा पद्धतीने शपथ घेतली झाले. कार्याध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय? काय कारवाई होणार? अपात्रतेसाठी पिटिशन दाखल करण्यात येणार का? एकतर आदरणीय पवार साहेब ह्याच्यावर तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर सकाळी बोललेले आहे, त्याच्यामुळे मला वाटतं पक्षाची लाईन क्लिअर त्याच्यात आलेली आहे. I really want to have an idea because I don't indulge in gossip, and we had a meeting scheduled on the 6th. Anyway, there was a meeting scheduled which you all are aware of. Ma'am, what kind of Chagan Bhujwal sahab ne kya matla hai ki wale wa Sharad Pawar sahab ka birthday ka kaam kiya? Let's wait and watch. Let's not be. This is not anything in a rush. Things have just happened. Let's see how the story unfolds. Chagan Bhujwal ne kya matla hai ki wale wa Sharad Pawar ka birthday ka? Five people ask me the same question. I can't understand. Chagan Bhujwal ne matla hai ki wale wa Sharad Pawar sahab ka birthday ka lagelo. Kya wale wa apna Sharad Pawar sahab ka sangitla ki 2021 ki purush jaaye पंतप्रधान होणार आहे अशी त्यांनी भूमिका मांडली आणि खुद शरद पवार साहेबांनी त्यांना सांगितलं आहे. मग हे मान्य आहेत का असं वाटतं? म्हणजे जर भुजबळ साहेबांना पवार साहेबांनी हे सांगितलं असेल तर मी तरी ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे याचं उत्तर भुजबळ साहेब किंवा पवार साहेबच देऊ शकतात, कारण का मी ही गोष्ट ऐकलेली नाही. हे बघा, दादा माझा भाऊ आहे, मी आयुष्यभर त्याच्याबरोबर राहणार, आणि हे माझे वडील आहेत म्हणून मी त्यांच्यावर आयुष्यभर राहणार. पक्षाच्या कार्याध्यक्ष म्हणून सध्या भूमिका काय? बघा, नाही नाही, एक आहे की नाती नात्यांच्या जागेवर आणि कामाची नाती जबाबदाऱ्या त्याच्या जागेवर. साहेबांना खूप लोकांचे फोन आले, मला खूप आले. आपको लगता है कि जो आज जो स्टेप लिया गया है उससे एमबीए पर कोई असर होगा? और अभी देखते, आज ही तो हुआ है भैया, बच्चा अभी तो पैदा हुआ है, कि थोड़ा सांस तो लेने दो, देखते आगे आगे क्या होता है. नहीं ताई, हिंदी में थोड़ा बताइए ताई कि क्या आप लोगों की एमएलए से बात हो रही है? आपको उम्मीद है कि पवार साहब के साथ फिर वो लोग जुड़ जाएंगे जैसे 2019 में हुआ था? देखते यार, वन स्टेप एट अ टाइम, 12 घंटे भी नहीं हुए, अभी देखते आगे आगे धीरे धीरे क्या घेतल्यानंतर नाही दिलेल्या, पण मी आधी भेटले होते तेव्हा दिले होते. देवगिरीला भेटले ना मी दादाला, असं काय करता? मी दादावर सकाळी 3 तास होते. हिंदी में थोड़ा बोलो. आता जो आपने आपके बहन से क्या बात की आप मुझे बताएंगे, तो मैं कैसे आपको बताऊं मैं और मेरे भाई के बारे में क्या बात हुई? सरकार पर समर्थन का मैं मी जे करते ना ते मी मनापासूनच करते. भाई, सरकार के समर्थन को लेकर के आपको जानकारी दी गई थी, उन्होंने बोला था सरकार को समर्थन देना है, कुछ लोग जा सकते हैं, ऐसी कोई जानकारी आपको दी थी उस मीटिंग में? कौन सी मीटिंग? जो आपको जो मीटिंग सुबह मीटिंग हुई थी आपके और अजीत दादा. तो हर चीज की चर्चा एक फैमिली में होती है, एनसीपी फैमिली में.
नाही अब्दुल सत्तार यांनी आपल्या विरुद्ध अतिशय अश्लाघ्य वक्तव्य केलं आणि त्यांच्या बरोबरच आमच्या पक्षातले आपल्या कुटुंबातली लोक जाऊन बसले, त्याला कसं बघतात? मी एवढा विचारच करत नाही त्याचा, आणि कोणीतरी माझ्याबद्दल काहीतरी बोललं म्हणून ते काही खरं होत नाही, त्याच्यामुळे मी अशा गोष्टींचा विचारच करतो. त्यांनी शिवीगाळ केली, भ्रष्टाचाराचे आरोप केले, राष्ट्रवादीला भ्रष्ट पार्टी म्हटलं, अगदी पंतप्रधानांनी देखील त्याविषयी आपलं नाव घेतलं. अशांबरोबरच पक्ष सरकार स्थापन होते, ह्याला कशी पद्धती? याचं उत्तर तुम्ही भारतीय जनता पक्षाला विचारलं पाहिजे की सगळ्यात जास्ती नॅशनलिस्ट करप्ट पार्टी हे मी नाही म्हणले, नॅशनलिस्ट करप्ट पार्टी हे भारतीय जनता पक्ष आमच्याबद्दल बोललेले आहे. सगळे भ्रष्टाचाराचे आरोप भारतीय जनता पक्षाने एनसीपीवर केले, त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर मला विचारण्याऐवजी तुम्ही भारतीय जनता पक्षाला विचारताय की शरद पवार साहब ही हमारे नेता है, हमारी पार्टी में दो अलग अलग विचारधारा है, एमएलएस या एमएलएस के विचार से ही हम लोग जो है हमने शेप लिया है, मेरा यानी कि उनका और अजित पवार का ऐसा कोई इरादा नहीं था, ऐसा उनका कहना है. हो सकता है ये प्रफुल्ल भाई का बड़प्पन है कि वो पवार साहब के बारे में इतना अच्छा बोले. मैं प्रफुल्ल भाई की तहे दिल से आभारी हूँ कि वो पवार साहब के बारे में आज भी इतना अच्छा बोले, और अब तक का जो रिश्ता रहा है वो निभा रहे हैं, सुन के मुझे बहुत बहुत आनंद हुआ. आता ह्याचं उत्तर तुम्हाला भारतीय जनता पक्षाला विचारावं लागेल. याचं कारण असं की एवढी सत्ता असताना त्यांना अर्थातच कॉन्फिडन्स नसावा की आपण इलेक्शन जिंकू, कारण का त्यांनी इलेक्शन घेतलीच नाही, त्याच्यामुळे कदाचित त्यांना सेल्फ कॉन्फिडन्स कमी असू शकतो अशी शक्यता आपल्याला नाकारते. पण त्यांच्या सर्व्हेमध्ये 27% माननीय मुख्यमंत्र्यांना पॉप्युलॅरिटी, आणि या देशात पास व्हायला एक तर 50% लागतात, 35% लागतात, तर ते 35 पण गाठलं नव्हतं माननीय मुख्यमंत्र्यांनी, एक. आणि दुसरा की पॉप्युलॅरिटीसाठी जर त्यांना पॉप्युलर व्हायचं असेल तर 27% नाही ना, याचा अर्थ 73% लोक त्यांच्या विरोधात होते. आय एम नो प्रिव्ही टू एनी सच इन्फॉर्मेशन. मी त्याचा अजून काही विचार केला नाही, कारण का एक एक गोष्ट आज होते. दादा माझं काही ते म्हणजे ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे दादाला मत असायचा अधिकार आहे ना, तो त्याला संविधानाने प्रत्येक नागरिकाला अधिकार दिलाय, तोच दादाला पण दिलाय. डिस्क्वालिफिकेशन को लेकर के जो विधायक है उनके डिस्क्वालिफिकेशन को लेकर के पत्र लिखेंगे. मला ह्या कारणाची म्हणजे मला उत्तरं माहिती नाहीत, पण मी पुन्हा पुन्हा सांगते की आमचं राजकीय प्रोफेशनल जे नातं आहे आणि फॅमिलीचं नातं या दोन वेगळ्या गोष्टी, आणि एवढी मॅच्युरिटी अर्थातच दादामध्ये आणि माझ्यामध्ये आमच्या वयामुळे, दादांनी आता वयाने इतके काय लहान राहिलेलं आहे, त्याच्यामुळे अर्थातच तेवढी विचारांमध्ये प्रगल्भता की आमच्या दोघांमध्ये जिथे आम्ही आमचं आयुष्य कंपार्टमेंटलाइज करू शकतो की हे आपलं फॅमिली लाईफ आहे आणि हे आपलं प्रोफेशनल लाईफ आहे, यू डोंट मिक्स कर. ताई आपने कहा, ताई आपने कहा की दादा आपके भाई है और आपके पारिवारिक संबंध बने रहेंगे, बिल्कुल रहेंगे, प्रोफेशनल संबंध जो है वो अलग मतलब अलग मोड पे रहेंगे. आज अलग मोड पे आए. हाँ, तो आप जो है प्रोफेशनल लेवल पर जब वो पार्टी पर चुनाव चिन्ह पर दावा करेंगे या फिर जो भी क्लेम करना चाहेंगे तो उसका आप लीगली या फिर सड़क पर उतर कर मुकाबला करेंगे, क्या किस तरह से करेंगे? मेरे ख्याल से इस बारे में हमने अभी तक सोचा नहीं है, और सुबह पवार साहब ने भी, अगर आपने उनकी प्रेस देखी होगी तो एक चीज पवार साहब 2-3 बार बोले कि हम इस सब में नहीं फंसेंगे, हम लोग डायरेक्ट लोगों तक जाएंगे, हम लोगों में जाएंगे, लोगों से बात करेंगे, ये चीज पवार साहब ने आज सुबह ही बोली है. तो मेरे ख्याल से जो महाराष्ट्र और देश की जनता
माई बाप जनता है वो तय करे। स्पीकर को पत्र लिखेंगे क्या जो एक्शन अभी देखते, आज ही सब हुआ है तो देखिए आगे आगे क्या होता है। नाराजी होती है, चर्चा होती है, आजकल सात आठ जणांचा जरा विचार वेगळा होता। नाही नाही, पण कशा कुठल्या विषयाची नाराजी होती? म्हणजे कारवाई होऊ शकतात भाजपा बरोबर आपण गेलो पाहिजे किंवा ही जी भूमिका आहे। नाही नाही, नाराजी होत नाही। हा नाराजी कधी होते? नाराजी आणि विचार, एक सोच मे और नाराजगी में बहुत अंतर होता है। एनसीपी में नाराजगी कभी नहीं। एक प्रश्न आहे, शुक्रवार जर अजित दादांनी राजीनामा दिला होता तर याची कार्यक्रम म्हणून आपल्याला नोंद होती का? शक्यता वर्तवली जाते आज पवार कुठून कुठून काय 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 कसब्यातून लोकसभा पुणे पुणे कसबा लोकसभा दॅट इज पुणे लोकसभा। हा पुणे लोकसभा काय पार्थ उभा पवारांना बीजेपी पोट निवडणुकीला तो आता तो जो प्रश्न असेल तो भारतीय जनता पक्षाचा असेल। मी कसं सांगणार त्यांनी कोणत्या कॅन्डिडेटला द्यायचं? हू एम आय? भारतीय जनता पक्षांनी कोण कॅन्डिडेट द्यायचा पुण्यामध्ये हा भारतीय जनता पक्षाचा प्रश्न आहे, माझा कसा प्रश्न आहे? वाय शुड आय इवन वेस्ट माय बँडविड्थ ऑन इट? दुसरे के घर में क्यों झाकू भैया, मेरा काम कम है मुझे। भाई कल आप जाने वाले पवार साहब के साथ दौरे पर जाने वाले क्या? अरे पवार साहब कल 7 बजे निकलने वाले, अभी 12:30 बजे कैसे पहुंच पाऊंगी मैं? सही दादा ने शुक्रवार राजीनामा दिला होता विरोधी पक्ष नेते म्हणून आपल्याला माहिती होती का? पवार साहेबांचं मला माहिती नाही, मला माहिती नव्हती एवढं नक्की। मी माझ्या लोकसभा मतदार संघात होते आणि मला माहिती नाही। हाऊ मेनी एनसीपी एमएलए सपोर्टिंग यू? See, nobody knows right now. No numbers are really clear. I think you'll have to give us time. You'll have to give us a day or two to really for the whole story. You tried calling them? You tried connecting to them? I speak to everybody every day. I spoke to them yesterday, today, and I'll speak to them tomorrow. Do you have any specific data on the MLAs that you have? No, we'll see how the story unfolds. It's too soon. It is not instant coffee. जैसे कि आपने कहा कि आप जो है पवार साहब ने कहा कि लीगल एक्शन वगैरह के लीगल एक्शन के इसमें उसमें पार्टी नहीं है, आप सीधा जनता में जाएंगे। अरे मगर सर बात पवार साहब सीधा जनता में जाएंगे तो चाहे कोई समर्थक विधायक आए ना आए इससे कोई फर्क नहीं पड़ेगा, आप सीधा जनता में जाके लड़ाई होगी। नहीं नहीं ऐसा नहीं, यू आर मिसकोटिंग अस। एवरी एमएलए ऑफ एनसीपी इज प्रेशियस टू अस। हम सबको प्यार भी करते हैं और मान और सम्मान करते हैं। अभी हर एमएलए जो एनसीपी का आज है उसके लिए हमारे मन में प्यार विश्वास और आदर ही है और रहेगा। उसके बाद कौन क्या करेगा वो आगे देखेंगे। इट द स्टोरी विल अनफोल्ड इन 2-3 डेज, बट हम साथ में एक फैमिली की तरह रहे हैं और मेरे मन में उनके लिए हमेशा प्यार ही रहेगा। नाही, 12 मध्ये लोकसभा निवडणूक आता कशी होईल? कारण अनेक आमदार जे तिथे आपल्या लोकसभेच्या अंदर येतात ते अजित दादांबरोबर आहेत, किती मोठे चॅलेंज आहे आपल्याला पण खासदार म्हणून बघूया ना आता। हाऊ द स्टोरी अनफोल्ड्स वी डोंट नो, लेट्स सी। म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे की हे परत येतील? नाही नाही, परत यायचा जायचा विषयच नाहीये, कारण का शेवटी लोकसभेचं इलेक्शन लागतं तेव्हा कॅन्डिडेट पक्ष खूप गोष्टी असतात, त्याच्यामुळे त्या काय एका असे एका ठिकाणी सेंटर्ड नसतात। येणाऱ्या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा दादाचं आणि निवडणुकांमध्ये आमने सामने पाहायला मिळेल। सुप्रिया जी, एक सवाल ये है कि अजीत पवार को लेकर के अटकलें लगाई जा रही थी कि वो 1 महीने से जो है वो बीजेपी ज्वाइन करने वाले हैं या पार्टी स्विच कर सकते हैं, तो क्या पार्टी की इंटेलिजेंस फेल हो गई या पार्टी को पता नहीं था या ऐसा क्या हुआ कि ये पवार फैमिली जो है वो अजीत पवार को रोक नहीं पाई या पार्टी का इंटेलिजेंस फेलियर है, आप लोग प्रयास नहीं कर पाए कि इतने सारे विधायक जो है? प्रयास ऐसे नहीं है मेरे ख्याल से, चर्चा तो पार्टी में हमेशा होती रहती है और आप देखेंगे कि इट्स अ वेरी डेमोक्रेटिक पार्टी। मिस्टर पवार इज अवेलेबल 24/7 फॉर एवरीबडी, नोबडी कैन से पवार साहब इज अवेलेबल, इज एक्सेसेबल, इज एक्सेप्शनली हेल्पफुल फॉर एवरीबडी हू वॉक्स इनटू हिज ऑफिस। ये दुनिया जानती है उनके किसी के घर में 7 डेज अ वीक आप 7-7:30 बजे पहुंच जाओ पवार साहब सबको मिलते हैं। सो दीज आर नॉट इश्यूज विच आर एप्लीकेबल टू एनसीपी और मिस्टर पवार
as such. But do you acknowledge this fact that you people paid to in fact keep your MLAs on your If side? It makes you happy, me saying that, I'll make you happy. No, it's not about... राहिलेल्या म्हणजे मला नाही सांगता येणार, पण आईस, मी त्याला इंग्रजीत आईस म्हणतो आम्ही दिल्लीला. आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे एजन्सीज, इन्कम टॅक्स, सीबीआय अँड ईडी. आणि जर त्याच्यात नर्कॉटिक्स आलं तर नाईस. सो इधर यू हॅव नाईस ऑर यू हॅव आईस. आणि आज विरोधी पक्षाच्या अनेक लोकांना आईस केलेलं तुम्ही देशात बघता, आणि तुमच्या चॅनलमध्ये आणि वर्तमानपत्रात बातमी आलेली आहे. कोणीतरी आरटीआय केलं होतं की 95% जे आईस झालेले लोक आहेत ते सगळे विरोधी पक्षातले आहेत. आणि ऍक्च्युली योगायोगाने तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून सांगते, पण ज्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करते, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये इंदापूर नावाचा एक तालुका आहे. इंदापूरमध्ये एक भाषण झालं होतं ज्याच्यात भारतीय जनता पक्षाचे एक वरिष्ठ नेते म्हणले होते, जे तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं, की आम्ही आता भारतीय जनता पक्षात आहोत, त्याच्यामुळे आम्हाला आईसची भीती वाटत नाही. त्यांनी आईस शब्द नाही वापरला, पण त्यांनी ईडी सीबीआय असं काहीतरी ते बोलले. त्याच्यामुळे अर्थातच असा एक समज आहे. आणि मी एजन्सीजला कधीच नावं ठेवणार नाही, कारण काही एजन्सीज काय करतात बिचारे, ते ऑफिसर्स आहेत. त्यांच्या मागचा जो अदृश्य हात आहे, कुणाचा अदृश्य हात आहे हे मला नाही माहिती, पण अर्थातच एक अदृश्य हात आहे त्या बिचाऱ्या एजन्सीजच्या ऑफिसर्सच्या मागे. कदाचित त्या ऑफिसर्सला वाटतही असेल की आपण जे करतोय ते योग्य करत नाही आहे, पण ते बिचारे काय करतील, बापी पेट का सवाल आहे, नोकरी आहे उनकी. त्याच्यामुळे त्यांना अनेक वेळा त्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे आईस या राज्यामध्ये देशामध्ये विरोधी पक्षाच्या विरोधात सातत्याने वापरलं जातं हा डेटा वर्तमानपत्र आणि टी व्ही चॅनल्सवर असा, त्याच्यामुळे तुम्हाला ही गोष्ट माहिती. मी कुणाच्या बाजूनी नाही, मी पक्षाच्या बाजूनी. नो, प्रोफेशनली आय डोंट हॅव अ चॉईस ऑफ टू हू इज द लीडर ऑफ दिस पार्टी. या पक्षाची मगाशी काय शब्द झाला, आश्वासक चेहरा कोण आहे? शरद पवार. मी आयुष्यात जे आश्वासक असतं आणि सत्य असतं त्याच्याच बाजूने असते, अँड डेटा विल स्पीक. प्लीज लुक ॲट माय करिअर. आय डोंट टेक, आय एम नॉट सो, हाऊ डू आय से, आय एम नॉट इम्पल्सिव्ह, अँड बी आय एम लिटल बिट बोरिंग अँड स्टेडी टाईप. त्याच्यामुळे माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स पण तुम्ही बघा, इट्स लिटल बोरिंग अँड स्टेडी. माझ्या आयुष्यात अनेक चॅलेंजिंग दिवस येतात, तसा आणखीन एक दिवस. आणि मला असं वाटतं की आयुष्यात तर हीच तर गंमत असते, सगळ्यांच्या आयुष्यात असे दिवस येतात, आमचे फक्त चॅनल्सवर दिसतात, बाकीच्यांचे दिसत नाही. यू हॅव अ क्वेश्चन प्लीज बोलो. नहीं, ऐसे क्यों? अगर यू हैव कंप्लीट क्लैरिटी, अगर क्लैरिटी हो आपके मन में, तो ऐसा नहीं उलझाने नहीं चाहिए रिश्ते. हमारे जो पर्सनल रिश्ते हैं वो एक जगह है, और प्रोफेशनल, और अगर हम अच्छे प्रोफेशनल्स हो तो हम कभी मिक्स नहीं करेंगे. हमारा जो इमोशनल रिश्ता है वो उसकी जगह, और जिम्मेदारी उसकी जगह, दोनों मायने रखते हैं, और दोनों अपनी जगह सही है. मला आता ते राजकारणात कशाला, आयुष्यात कुठेही एखादी गोष्ट आपल्याला आहे त्याच्यापेक्षा जास्त जर हवी असेल
तर ती बिझनेसमध्ये होते, ती नोकरीमध्ये होते, ती कुठल्याही प्रोफेशनलमध्ये होते, त्याच्यात राजकारणालाच का वाईट करताय तुम्ही? मी काय तुम्हाला सांगितलं, प्रोफेशनल नातं वेगळं आणि पर्सनल नातं वेगळं, याच्यात मी कधीच गल्लत केलेली नाही आणि कधी करणारही नाही. आणि असं आहे की वय वाढतं त्याच्यावर काही प्रगल्भता विचारांची धावायला पाहिजे का नाही? किती वर्ष लाल राहणार? थोडासा सडनली वय हमको तो नाही पता, मुझे तो नाही पता था, बाकी लोगों को पता. विश्वासार्थ कसली? अरे उलट त्यांना आणखीन आनंद वाटला पाहिजे की आदरणीय पवारसाहेब स्टेडी राऊंड फॉर्म राऊंड लढतायत, उलट आमची विश्वासार्हता वाढेल त्या ग्रुपमध्ये. राणे साहेब खूप ज्येष्ठ आहेत वयाने, आज ते केंद्रात मंत्री आहेत आणि माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत आणि माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमी आदर आणि सन्मानच आहे. एवढा मोठा ज्येष्ठ नेता वयाने कर्तृत्वाने मोठा असेल, त्यांचं एक मत असेल, त्याचं मी स्वागत करतो. भाई आपको लगता है कि सिर्फ एजेंसीज के दबाव थे? राज्य सरकार मात्र अशा मीटिंग बनवणं, आमदार वाढवणं, तयारी करणं, सतत दिल्ली जाणं. किती वेळ लागेल? नो नो, आय थिंक जयंत रावना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. अहो सरकार स्थिरच होतं. 2024 निवडणुकीची तयारी करणार, आमदार वाढवणार. मला काय आश्चर्य वाटत नाही त्याचं, कारण भारतीय जनता पक्ष हे 24/7 फक्त इलेक्शन मोडमध्येच असतं. ते काम कमी आणि इलेक्शनच्या तयारीत जास्त असतात. त्यांचे मंत्री पण इलेक्शन मोडमध्येच असतात. पण हा अतिशय, मला असं वाटतं हा विषय आपण फक्त ट्रिव्हिलाइज करता कामा नये, तो अतिशय गंभीर विषय आणि महाराष्ट्राच्या सरकारने अतिशय संवेदनशीलपणे त्याच्याकडे बघितलं पाहिजे. या राज्यातल्या लेखी आहेत त्या आणि त्यांची सुरक्षितता, आणि मला असं वाटतं फक्त लेखींचीच कशाला, प्रत्येक नागरिकाची सुरक्षितता ही अतिशय महत्वाची आहे आणि त्याच्याकडे प्राधान्यानेच बघितलं गेलं पाहिजे. शिवसेनेमधून जे बाजूला झाले त्यांना आपण गद्दार बोलवतो, शिवसेनेमधून जे बाजूला झाले, आता रामदेवांमधून जे बाजूला गेले त्यांना आपण गद्दार बोलणार का? कारण अशा प्रकारची भूमिका त्यांनी सुद्धा घेतली. मला असं वाटतं त्या ज्या पद्धतीने ते झालं आणि ज्या पद्धतीने हे झालं याच्यात खूप अंतर आहे. जयंत्राला घेऊन येऊ, जयंत्राला. I have no idea. I actually don't have an answer to that question. Why would it affect you? Today's his stature was recognized when Rahul Gandhi, when Nitish Singh, Tejaswi, Stalin, Mamata Banerjee, Arvind Kejriwal, everybody called him and told him that Mr. Sharad Pawar, we are with you.
So the problem of station doesn't arise for him. It's PT activities for sure. Our side, जेव्हा फॅसिझम वेग घेतो, फॅसिझम जेव्हा वेग घेतो तेव्हा तो खालच्या पक्षांना दाबत जातो. पण फॅसिझम कसा संपतो हे आपण हिटलरचं उदाहरण आहे आपल्यासमोर. काही माणसं आपली मन एवढ्या लवकर